बीडमधल्या विद्यार्थिनी लैंगिक शोषणाची घटना काळीमा फासणारी असून आरोपींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी खासदार बजरंग सोनावणे यांनी केली। माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी संदीप क्षीरसागर यांच्यावर केलेले आरोप सुद्धा सोनावणे यांनी फेटाळले। तर बीड अत्याचार प्रकरणी अंजली दमानिया यांनी ट्विट केले, ते आपण पाहूया। अंजली दमानिया यांनी म्हटलं, बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या अत्याचारावर अतिशय धक्कादायक माहिती पुढे येते। त्या कोचिंग क्लास मालकाला आमदार संदीप क्षीरसागर पदोपदी मदत करायचे, त्यांचा राजाश्रय होता यांना। या प्रकरणात सुद्धा सक्त कारवाई होणं गरजेचं आहे। सगळ्या सीडीआरची तपासणी झाली पाहिजे अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली।